हरे हरे पुंडलिका वरदे हरि विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय। हरे हरे अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया ठविता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी पुंडलिका वरदे हरि विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय। सब संतन की जय। पवन पुत्र हनुमान की जय। जय जय रघुवीर समर्थ। बालकांडातील 20वा अध्याय श्रीराम आणि सीतेचा युहाव ह्या शब्दातून अध्यायामधून आहे हे असणार ग्रहण करण्याची असणार प्रार्थना आहे। हरि हरि श्रीरामचंद्राय नमो नमः। श्रीरामाचे पूर्णपणा रूपरेखा गुणलावण्ये देखोनी सीतेचे वेधले मना सर्वतान नावडे सांडोनी चंद्राम्रात चकोरान्य न सेवित तेवी सांडोनी रघुनाथ सीतेचे चित्त आनन मानी जनके देखोनिया रघुनाथ चित्त्यालाद अत्यंत जानकी द्यावे निश्चितार्थ शाशांकित धनुषार्थी सवा स्थितीताचे नयन राम रूपियाती निमग्न रावणासी पडले मोहन तटस्थ जैन श्रीरामे श्रीराम देखोनी ऋषी पंक्ती अवघी आश्चर्य मानिती सीता द्यावी रघुपती मानले चित्ते सर्वासी पुढील कार्याती कठीण केवी धनुष्यासी वायुल गुणा कळवळती सकळ जन चाप बंधन लग्नासी सत्ते सीतेचा भावार्थ रामांतर्यामी समर्थ करावया सकळाचे मनोगत चाप भंगनार्थ चालिला मागे ठेवोनी लक्ष्मण राम चालिला सत्रान देखोनी दचकला रावण हा धनुष्या गुण वाहिल हात दिसताय बाळक याचा प्रक्रमालोलिक घाये मारीचा असला शिक मारिला निशेष स्वभाव मल्लान देखोनी दसवकत्रा उल्लास थोर विश्वमित्रा वेगू करी रामचंद्रा धनुर्धरा लाजवी तेने हरिकला रघुनंदना विश्वमित्रा केले नमन द्युजाचे घेऊनी आशीर्वचन दिदला सन्मान सभेसी जनकातीसे सज्जन रामे त्यासी केले नमन बाहुसी आले स्फुरण चाप ग्रहण करावया हेळ सोनी सभा समस्त मी एक सामर्थे समर्थ रावणाय साती गर्वार्थ श्री रघुनाथ न करीतसे देवोनी सकळासी सन्मान वरद वरदा करोनी नमनाती विनीत रघुनंदना चापग्रहण करू आला धनुष्यात्यंत जडपण तेही सांगेन मी निरूपण श्रोते द्यावे अवधान पूर्वलक्षण पर्याव चाप सदा शिवाचे हाती त्यासी जडत्वा शिवशक्ती चापे चाप जडत्व प्राप्ती जे बोलती ते महापापी चापाती दुष्ट निर्दळणी ते पापने चापा जवळी शिव राम नामेचा पाप जाळी मग निर्दळे दुष्टाते चापे बहुत केले तपवरता मनोनी पावले शिवाचा हात शिवास्ते आती पुनिता या लागे रघुनाथ हाती धरे
शिवाचे शिवचा पापुरवा ते केवी उचलो शक्ती जीवा ते ते अधिष्ठाने वसे शिवा चापी जड भाव शिवशक्ती शास्त्र मर्यादा ते ऐसी जो जडतोची पापराशी ते जडत्व नाही चापासी धन्यत्व त्यासी शिवशक्ती धनुष्य उचलिता रावण चापी प्रवेशे त्रिनयना तेने तो अपमानिला पूर्ण चापी जडपण शिवशक्ती कोदंडाचा निज भावार्थ शिवास्ते मी अति पुनीत श्रीरामास्ते परममुक्त होईन निश्चित स्वयंवरी राम सदा शिवा ते ध्यान शिववंदी श्रीराम पाय तेने चापाचे जडत्व जाय पुष्पप्राय ते झाले असो हे धनुष्याची कथा स्वयंवरी वरावी सीता हेची कार्य रघुनाथा तत्कार्यार्था चाप पाये रामे अवलिकिता चाप चाप झाले निष्पाप हरला जड जाड्या संताप स्वय सुखरूप उचलले श्रीराम पाहे जयाकडे त्याचे अकल्प जडत्व उडे तेथे काय धनुष्य बापुडे जडत्व पुढे उडावया श्रीराम म्हणता वाचे जड संसार तरती साचे दर्शन झालिया त्या रामाचे जडत्व कैचे धनुष्यासी धनुष्याचे मनोगत लागल्या श्रीरामाचे हस्त मी होईन करत करत्यात कर्म निर्मुक्त श्रीराम चापासी उपजे अनुताप ऐसा श्रीराम प्रताप अनुतापे जडतो गेले पाप रामे सुकृपा पाहिले या परी श्री रघुनाथे अवलोकोनी धनुष्याते आकळिले वामहस्ते सज्जे त्वरिते करावया धनुष्ये श्रीरामे धरिता हाती थोरा शंका जनकाचे चित्ती तो येऊनी मुनी परती अति काकुळती बोलता राजा म्हणे महाऋषी राम सुकुमार्याची राशी जेने घोळसिले रावणासी ते चापयासी केवी सज्जे ऐकता रायाचे शंका वचन विश्वमित्र निशंक पूर्ण काय बोलिला गर्जुन सभेचे जन ऐकता ऐके बापा रघुनंदना पुरुषा माझी पंचानना धनुष्य चढवी अंगवना सावधाना निजवरती तू तव पुरुषार्थी रघुनाथ धनुष्य व्हावे निमिषार्धात जनक जानकीचा मनोरथ करत कार्यात करावा ऐकोनी सद्गुरुचे वचन धनुष्य पाहे रघुनंदन वामहस्ते आकुळन चढावया गुण सज्ज झाला राम म्हणे ऋषी प्रती तुझ्या वचने कृपा प्राप्ती धनुष्य वाहने कार्य किती वरता कुंतती नरवर्यान हे शंकराचे दिवे चाप गुणवाहने कार्याल्पाता पहा माझा प्रताप करीनारोपण शराकर्षणेसी ऐसे बोलता रामचंद्र हर्षे उल्लासे विश्वमित्र म्हणे धन्य धन्य तुझे वक्त्र तू प्रताप समुद्र रहिवंशी तुझ्या वचनासाठी मज दिदलिया आयुक्त कोटी मनोनिया पाटी थापटी धनुष्य मुष्टी आकर्षी
जनक म्हणे रघुनाथा मदय ऐसा भ्रम होता, हर धनुष्ये आकळिता वीर सर्वता सेना, तो त्वा वाढवेचा माथा उजळ केला सभे देखता, किती वानू पै पुरुषार्था धन्य रघुनाथा वाढिवो, बोलिलासी प्रताप गरिमा ते सत्य करावी श्रीरामा, संपादी शीघ्र चाप कर्मा पुरुषोत्तमा रघुवीरा, गुरु सुसूर उभय वचन ऐकोनी रघुनंदन, धनुष्य वावया गुण चाप संपूर्ण कळिले, अति आतुरबळी रघुनाथ न लाविता दुसरा हात, एकची हाते वाहिले सित झाले स्मित सुरासुर, चाप टनत्कारिता करतळी नादे रावणा दात खिळी, राजे मूर्छित भुतळी बैसली टाळी दिग्गजाची, धनुष्य ओढिता न पुरे ओढे रे ते मुष्टी माझी तडाडी, ओढिता पूर्ण कानाडी अति कडाडे भंगले, नादाचेने घनग घरघरारी बैसली वीरांची दांतेरी, किरक करोनी वाजी कुंजरी, उभी शरीरे उलंडले, धनुर्भंगाचे कडकडाटी नादे दुमदुमली सृष्टी, तळा पडू पाय मेरू पृष्टी निमते दृष्टी काळाची, कोटी विजू तुटोनी पडे चाप कडाडी तेने पाडे, सुरनर किन्नर झाले वेडे वायुडे तेने नादे, नादाची अत्यंत प्रोढी पृथ्वी गेली चिरडो विरडी, नभी नक्षत्रा पात झाडे पडली बुडी दळमळते, उद्भट नादाची गती कैसी पक्षी विसरले पळावयासी, भ्रमे भ्रमती ते आकाशी, गती सर्वाची खुंटली, काळे प्राण्याचा घ्यावा प्राण, काळ पळाला नादा भेणे आता येथे, मारिता कोण काळा कर्षण श्रीरामे, चाप खंड पडता बुडी शेषात्यंत तडफडी, वराची दाडी तडाडी कुर्मे काढी पृष्टी केली, आयसी पली सप्त पाताळे उचंबळली समुद्र जळे, शेष सैन पणांदोळे मेरू कुळचळे पै कापती, देवी कंप भूमी कंप सत्यलोकी चळकाप, रामे बंगिले शिवच्या पाती प्रताप्ती लोकी, जनकानी विश्वमित्र रामानी सौमित्र याचेची सावधान नेत्र, हेर सर्वत्र मूर्छित या चौघा वेगळी, सावधान पाहे जनक बाळे देखोनी राम प्रताप बळे, उतावेळे वरावया शिवचापाचे मनोगत, रामास्ते मी परम मुक्त, कडकडाट नये अर्थ चाप गर्जत स्वानंदे, आनंदनादाती उद्भट नादे दुमदुमले वैकुंठ तेने कोंदले, कैलासपीठ नादे निळकंठ डुल्लत, चाप निर्मुक्तानंद गहिवार तेने उलथला श्रीसागर, शेष सेनानंद पार स्वर्गी जय जयकार देवाचा, राम प्रताप आनंद द्वारा कारुकार मकार आनंद कोंदला अर्ध मात्रा, राया रघुवीरा प्रतापे, लागता श्रीरामाचा हस्त शिवचाप झाले परम मुक्त, तोही मुक्तीचा अर्थ श्री रघुनाथ प्रतापे, लागता श्रीरामाचे चरण सद्ये मुक्त होती पाषाण, त्याचे हस्ते चाप ग्रहण मुक्ती संपूर्ण श्रीरामी, करिता राम नाम स्मरण जडाशी मुक्ती वरी आपण, त्याचे हस्ते चाप ग्रहण मुक्ती संपूर्ण श्रीरामी,
शिवचापा परम मुक्ती जनक संशया निर्मुक्ती जानकी लोचना नित्य तृप्ती ते श्रीराम मूर्ती स्वयंवरे रावण गर्वाची निर्मुक्ती आशा पास शनी शेष निवर्ती राजाभिमाना नित्य मुक्ती ते श्रीराम मूर्ती स्वयंवर वेदानुवादा वचनानुमुक्ती शास्त्रानुवादा युक्ती परयुक्ती जानकी लोचन दृश्ये निर्मुक्ती ते श्रीराम मूर्ती स्वयंवरे जनक समुदाया संधे निरुक्ती सुर समुदाया बंधन मुक्ती भक्त संताप निजात्म मुक्ती ते श्रीराम मूर्ती स्वयंवरे श्रीराम प्रतापाचा सोहळा देखावया भाग्य कैचे सकळा अंध पडिले त्याच्या डोळा जनक बाळा सुख भोगी श्रीराम सुखाचा सोहळा देखोनी जानकी निवाली डोळा त्याचे कंठी घालावया माळा उताविळी भावार्थ चापभंगाचे नाद कोटी शने शने शमले नभाचे पोटी चेतनाओ पल्लव झाली सृष्टी उघडली दृष्टी जनाची जन झाले सावधान सभा बैसरी स्वस्थ स्थान देखोनी धनुर्भंग विस्मित मन सर्वाचे गेला जनकाचा संदेह रामा तुरबळी महाभाव झाला सर्व आरतीने संदेह जाणोनी राव बोलत जनका तंत उल्लासेसी हरिके बोले विश्वमित्रासी रामदास रती सूर्यवंशासी पुरी बहुतासी ऋषी सांगितले मला निज तेजे अत्यंत अद्भुत अचिंत्यानंतराती समर्थ दृष्टी देखील अत्यंत भूत प्रतापवंत श्रीराम जेने शिवाचे कोदंड अवलीळा केले दुखंड श्रीराम प्रताप प्रचंड काळे तोंड रावणाचे पूर्ण न भरता कानाडी हारच्या बंगले कडाडी त्याच्या प्रतापाची पुढो प्रौढी कोणे केवडे वानावे जनक कुळीची कुळात मजा होईल श्रीरामाची भाजा तेने वंश सार्थक माझा हा धर्म तुझ्या ऋषीवर्या विश्वमित्रा तू धर्मात्मा तुझे निधर्मे भेटी श्रीराम तुझे निष्कृती सर्वा कर्मा राम परमात्मा मज सुरद तुझे रूढ नाम विश्वमित्र परी तू माझा परम मित्र राम परमात्मा परम पवित्र सुरद स्वतंत्र तुझे मी माझा पूर्वकृत संकल्प सीता मूल्ये प्रताप चाप तो त्वा केला निर्विकल्प सत्य संकल्प श्रीराम स्वयंवरीचा पण कठीण राजे भंगले सह रावण त्यासी श्रीरामे वाहिला गुण सीतावरण प्रतापी सीतेसी श्रीराम धृतार कार्य करिता विश्वमित्र भले जानसी ब्रह्मसूत्र अति पवित्र ऋषीवर्या विश्वमित्राचे चरणी माथा ठेवोनी जनक होय बोलता प्राण परेश पर्यंता सीता ते म्या प्राण परेश पर्यंती सीता ते म्या रघुनाथा अर्पिले आजी माझा याग सफळ आजी माझे पावन कुळ आजी सीतेचे भाग्य अनुकूळ सुख कल्लोळ श्रीरामे माझी कन्या अगुण सगुण सीता केली रामार्पण विश्वमित्रा तू सज्ञान वेगी लग्न लावावे ऐसे जनकाची विनवणी विश्वमित्र ऐकोनी बरवे मनोनी प्रतिवचनी उल्लासोनी बोलिला
ऐकोनी रुसुरायाची गोष्टी, सीता गज प्रेरिला घडघडाटी, माळा घालावया श्रीराम कंठी, आली गोरटी उल्हासे. जे सीतेचे मनी होते तेची केले रघुनाथे, वेगी उरावया त्याते आनंदे अद्भुते पै आली. घेऊनी चिद्रत्नाची माळा, आनंदे आली जनक बाळा, देखता सकळी का भूपाळा. घाली गळा श्रीरामाच्या, होता डोळ्या डोळे भेटी, लाज विराली उपराठी, आनंदे ओसंडली सृष्टी. सुटल्या गाठी चौदया, सवेची पाये सावधान, डोळ्या डोळे झाले वर्ण, प्राण प्राण प्राणी येण लागले लग्न, जीवी शिवा. चापे विराभिमाना वास्तू, मध्यानी तपे आदित्तो, सीतावरावया रघुनाथो, आला भिजितो सुमूर्ती. लग्न घटिका पाहे स्वाभाव भास्वत, वाचा राहिल्या निजमौनात, सोबोध सावधान सांगत, काळ सावचित्त दोई बागे. धनुर्भंगाच्या गजरात अंतपट निर्मुक्त, भावात ओम पुण्या सांगत. वेगी रघुनाथ वरावया, आयसी समय साधोनी उचित, सांडोनी उभे पक्षात, करोनी अभिमानाचा अंत. सीता रघुनाथ वरेला, एरेरा पाता ती प्रीती, सुटल्या चिन चिन चिद चिन्मयान हा ग्रंथी. निजायत्याच्या भुल्या प्रती, दोघे बैसती एकात्मता. ओहोरे पाता परस्परा, नवरी माझी दिसे नवरा, नवरी अंगी दिसे सुंदरा, वरिले वराया स्थिती. सीता श्रीरामी घालिता माळा, तेची क्षणी त्याची गा काळा, रावणावरील अवकळा. निडळी टिळा काळीमेचा, अवकळा बैसता पाठी, रावणा मानिला सृष्टी, राम प्रताप देखता दृष्टी, रावणाच्या पोटी दुःख. विजय झाला श्रीराम रामचंद्र हरिकेनाचे, विश्वमित्र घेऊनी ऋषीचा संभार, तृप्ती तत्पर स्वानंदे. एक रोडके एक बोडके, एक ते केवळ सुडके, अवघे नाचती हरिके. सीता रघुकुळ टिळके परनिली, आनंदी नाचते अवघे. झेलिती गोपी चंदनाचे रवे, धोत्रे झेलिती घडी पालवे. सीता राघवे परनेली, एक वाळीती अंगवस्त्रे, एक वाळीती जुनी धोत्रे, एक वाळीती दर्भ पवित्रे. सीता रामचंद्रे जिंकिली, एक वाळीती कोपिना, एक वाळीती कुशासन, एक वाळीती कृष्णांजन. रघुनंदना निज विजय, मंत्री गर्जती ऋषीश्वर स्वर्गी, सुरवर जय जयकार, सुमने वर्षती संभार. रामचंद्र निज विजय, सुखाची अंती तातडी, देव ठिनले लवड सवडी, उभविती हरिकाची पैगुडी. राम बांधवडी सोडविला, जनकाच्या महाद्वारी, ताटिल्या निशान वेरी, गगन गरजे मंगळ तुरी, जय जयकारी निज गजरी. विश्वमित्रे उल्हास तारती, वावोनी राम सीता भेटावया, दशरथा होय निघता सवेग. सीता जिंकिली आपण, उल्हासे नाचे लक्ष्मण, अश्वागुदोर धरोनी पूर्ण, रथारोहण तेने केले. विश्वमित्राचे अधीन, श्रीराम सीतेचे गमन, देखोनी जनक झाला लीन. घाली लोटांगण ऋषीराया, विश्वमित्रा तू गुरुत्वे पूर्ण, स्वयंवरी केले सीतावरण, आता करावे पाणी ग्रहण. विधियुक्त लग्न ऋषीवर्या,
जनक म्हणे विश्वामित्रा उभय पक्षी तू सोयरा जाणोनी शास्त्र विचारा येते वधुरा राहोवावे जनकाची निज कांता सुमेधा सती पतिव्रता तिही पाऊ धावे रघुनाथा वा मांगी सीता बैसोनी आनावे दशरथ भूपाळा करावा संभ्रमे सोळा सुख द्यावे दोई कुळा ऋषी निर्मळा कृपाळुआ ऐकोनी जनकाची विनंती कौशिक सुखावला चित्ती राहाविला सीतापती ऋषी पंक्ती समवेत धनुर्भंगे सीता वरणा समूळ झाले निरूपणा ताराम सीता पानिग्रहण लग्न विधान अवतारा एका जनार्दना शरणा प्रकृती पुरुषा पानिग्रहण पुढे रसाळ निरूपण श्रोते सद्या सज्ञान परिशोत श्रीराम जय राम राम कृष्ण हरी स्वस्ति श्री भावात रामायणे बालकांडे काकार्टिकया धनुर्भंग सीतावरणम नाम विसंतित्मो अध्याय पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय सब संतन की जय पवन पुत्र हनुमान की जय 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 रघुवीर समर्थ श्री राम जय जय राम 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 हरि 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 ओम तत्सत हरि ओम शांति शांति शांति।